मिसेस अनिता अशोक शेगावकर मेंबर, मिसेस अनुपमा भागवत नाईक मेंबर, मिसेस सिद्धी केरकर, मिसेस सुषमा नाईक, मिसेस शुभदा पुंडरेकर, मिसेस निशा नागेश मयेकर, मिसेस पिया शेखर, मिसेस जया जनार्दन बागकर, मिसेस शशिकला गोवेकर, मिसेस दिव्या रोटलीकर, मिसेस कीर्ती किशोर असनोडकर, मिसेस दीपा मडकईकर, मिसेस मार्ता डिसूजा, मिसेस फातिमा रॉड्रिग्स, मिसेस पूजा तारी, डॉक्टर आरती दिनकर, मिसेस अपूर्वाचारी, मिस अनिशा गावडे, मिसेस सुषमा नागवेकर, मिसेस अजक्षा फडते, मिसेस सुप्रिया केसरकर, मिसेस निलिमा शेटे, मिस कविता आर्लेकर आणि मिसेस शंकरिता देसाई. ही आमची 32 मेंबर कमिटी आसा. सर्वसमावेशक अशी कमिटी आसा. सगळे स्तराचे काम करपी अशी महिलांची कमिटी आसा आणि ही कमिटी घेऊन आम्ही फुडें वतली. आणि म्हाका आशा आसा की 2022च्या इलेक्शनाक आमची डिस्ट्रिक्ट कमिटी, स्टेट कमिटी तशेंच सगळे महिला मोर्चाची कमिटी सगळी मिळून आम्ही एक वटान अशी काम करतली आणि 2022 आम्ही आमचे सरकार निश्चितच असे स्थापन करतले. तर आता आमची नवनिर्वाचित अध्यक्षा, उत्तर गोंयची अध्यक्षा सौ गीता कदम हांकां विनंती करता की तांच्यांनी माचयेर येवचें आनी हांव आमचे अध्यक्ष शीतलताई हांकां विनंती करता तांचे पुष्पगुच्छ दिवन तांचें स्वागत करचें. गौरी जोशी हांकां विनंती करता की तांच्यांनी गीता कदम